लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी डिश म्हणजे फ्रेंच फ्राईज। ती आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 3 मध्यम आकाराचे बटाटे, मीठ, कॉर्नफ्लोअर। त्यासाठी आपण पहिल्यांदा हे बटाटे सोलून घेत आहोत। हे बटाटे सोललेले बटाटे आपण आता पाण्यामध्ये ठेवूया। हे बटाटे आता आपण कट करणार आहोत। आता कट केले आहेत, जास्त पातळी नाही, जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने आपण बटाटे कट केलेले आहेत। त्यानंतर आता हे बटाटे आपण उभे कट करून घेणार आहोत। अशा पद्धतीने आपण उभे काप करून घेतलेले आहेत। अशा पद्धतीने तिन्ही बटाटे आपण कट करून घेणार आहोत। गॅसवरती एका टोपमध्ये आता मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे। त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे। पाणी गरम झाल्यानंतर आता आपण बटाट्याचे जे काप केले आहेत ते त्याच्यामध्ये टाकणार आहोत। हे बटाटे आता आपण 5 मिनिट शिजण्यासाठी ठेवणार आहोत। आता हे बटाटे आपण या चाळणीमध्ये काढूयात। या बटाट्यातील सर्व पाणी निथळल्यानंतर हे बटाटे आपण एका सुती कपड्यावरती पसरवणार आहोत। पद्धतीने आपण बटाट्यातील सर्व पाणी या सुती कपड्याच्या मदतीने काढून घेणार आहोत। बटाटे पूर्ण सुके झाले पाहिजे। ते आता छान असे सुकलेले आहेत। त्याच्यावरती आता आपण कॉर्नफ्लोअर मिक्स करून घेत आहोत। कॉर्नफ्लोअर छान असं मिक्स। गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत। तेल गरम झालेलं आहे। याच्यामध्ये आता आपण आपले फ्रेंच फ्राईज टाकणार आहोत। आपले फ्रेंच फ्राईज छान असे तळून झालेले आहेत। ते एका बाउलमध्ये आपण काढूयात। अशा प्रकारे आपले इतरही फ्रेंच फ्राईज आपण तळून घेऊया। प्रकारे आपले छान असे फ्रेंच फ्राईज तयार आहेत। ते तुम्ही टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता।